आपण पाहत आहात मेट्रो सिटी लाइव। परिवहन कार्यालयातील बनावट वाहन विमा घोटाळ्याबाबत गुन्हे दाखल करून त्याचा अहवाल तत्काळ आयुक्त कार्यालयाला सादर करावा असे लेखी आदेश परिवहन आयुक्त कार्यालयाने प्रादेशिक परिवहन अधिकारी नाशिक यांना दिले आहेत। राज्य मानवाधिकार आयोगाने त्यांच्याकडे प्राप्त झालेल्या एका तक्रारीच्या अनुषंगाने आयुक्त कार्यालयाला याबाबत गुन्हे दाखल करून घोटाळ्याची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले होते। त्या आदेशाची अंमलबजावणी करताना परिवहन आयुक्त कार्यालयाने नाशिक आरटीओला हे आदेश दिले आहेत। दरम्यान बनावट विमा प्रमाणपत्र सादर करून प्रादेशिक परिवहन कार्यालयात कामे बिनदिक्कत सुरू होती। बनावट विमा पॉलिसी धारक वाहनाचा अपघात झाल्यास अपघातग्रस्त जखमी अथवा मयत व्यक्तीस कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळत नाही। 4 वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर मानवाधिकार आयोगाने बनावट विमा घोटाळा प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश देऊन न्याय दिला आहे। सदर प्रकरणाची सखोल चौकशी झाल्यास नाशिक परिवहन कार्यालयातील आजपर्यंतचा सर्वात मोठा घोटाळा उघडकीस येऊ शकतो अशी शक्यता डॉ. राहुल जैन बागमार अध्यक्ष शाही मुद्रा प्रतिष्ठान नाशिक यांनी व्यक्त केली आहे।